समय तो कोण तुगेले एक विषय सांगा म्हूण लेखता आसा कसा विषय गो मुक्ता? कसं म्हणल्यार चंदू एक 4-5 वर्सां फुडें म्हगे लायफांत एक सिरियस विषय जाल्लोच रे चंदू. म्हाका कसं पळय मेंटल डिप्रेशन जालें. डिप्रेशन? हें डिप्रेशन आशिल्ल्या मनशांक मेडिसिना वटू मोगू प्रीती विश्वास दाखयल्या वग्गी रिकवरी जाता रे चंदू. जाल्यार हें समाजच पळय डिप्रेशन म्हळ्यार पिशी म्हूण लेखता ती. हें रोग न्ही, हें एक मनोव्याधी. हें डिप्रेशन म्हळ्यार कोणाक केदनय येवचें पूर रे. ते डिप्रेशन आस म्हणली कुळे तुच्छ दृश्टीर पळोवत न्ही, तांकां सपोर्ट मोरल सपोर्ट जावं रे चंदू. इतले तुगे जिवनांत तू घोर विषय जाताना म्हाका एक विसरली न्हू गो सांगू का? हांव ह्या नाशिल्लो तुका हेल्पाक. इतलो व्हडलो विषय जाताना मिगेले न्ही पयलेल तू. म्हाका मस्त बेजार जाल गो. एक कागद कोणी घाली आशिल मू तू म्हाका इतले अर्थ कोण घेतिले. मेगेल सोड रे चंदू. तू एक हांव आस की मेल्ले की म्हणून एक कागद जो फोन जो तू केला की तू कुडगस आशिल की मेगेलो. ते कसन म्हणून सांगची गो मुक्ता. ते आठवयल्यारीची म्हाका जिवा संकट येता. अरे तशें म्हणल्यार आज तू म्हाका ते विशय सांगू का? कसं ते जिवा संकट जात म्हणून प्रतिपटी सांग तू म्हाका कसं नाही विशय सांगना मू. मुक्ता ते विषय तुका कशें सांगची म्हणून म्हाका कळना गो. ते कसं म्हळ्यार रे वचा जळार चपतस काळोख जालो पोटाके भूक जाता. यो यो नावनी फ्रेश गेली टूरनी गम्मत जाल्ले. ते एक बसार एक गलल एक पद्य प्रभान खंयचे पदे परा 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 परम सुंदरी परा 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 परम सुंदरी. सक्कू कोण फोन कसले तुका बांधून घेतिलो. हा आईली विनते दिसना वाईट लोड जीव कसं गो बारी बारी परा परा करपी तशी कसं ते परा परा बसारी ते प्रभाने पद्य घालले भारी चंद पद्य टूरनी कसं गंमत इथे भारी खुश झाली ते. पूर आयलेले वे तू गेले राहिली इथे असं गंमत डान्स कसं ने नाचील कसं ने पुराई जोक्स नी पुरा सांगतशी इथे म्हाका केलं वर तुझ्या नी तर याव हा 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 म्हणले भारी खुश झाली म्हाका. कसा जोक गोते कसं जोक गीते म्हाका गोत ना. हा वटारे हसली गंमत केले. शे हा मिस केलं हांव येत तशी न्हू कसं वय कसं ने बायल मनशांमध्ये तुम्ही येत कशी जी कसं गो सकू तुका तुम्हीच केले कसं सांगचे. यब्बा तू असल्या एक फरकट रेडीशी पण घरकडे पारा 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 रडत असता. यम्मा देवा म्हाका सकाळ नुकून सांजी करका जाल्यार एक योग गेल्या वर जल पडा. आता कळले तुमका मिगेल मावल. अयो कसं गो सकू मिगेल मोगा सकू मेरी प्यारी सकू मिगेल मोगा सकू सकू मेरे प्यारे सकू. प्यार कळल पुरो रुकर ಸ್ವಲ್ಪ सोडायचे वजा उमे गाडता नाव नाही वजा. हांव घरा ना जाल्यार रे हांका मिगेल मॉल कळटा आणि प्रति म्हयनो टुरा वता पळय ते मुक्ता काही सांगता आपण घेऊन वता. शे मुक्ता जीवन कसं झालं ना कितली भोगली ती प्रति एकल्यांक अशी दिसता. अयो देवा थोडे आमगेल मन वीक जाल्यार कसकसल बोक्का जाता केदानी लायफ स्ट्रॉंग जावन आसका बा.
एस्पेशली बैल मनशांकंतू मस्त मोरल सपोर्ट जावक जाते एक एजार आमगेल सक्को काही अशी की हाव ती गेलो एक दिवशी गमन थोडे ऊन जाला की हे देवा केला कसं रे ती तशी करता सक्को इतली काळ अंगडी अंगडी म्हणून पाय्या चक्र बांधल्यावर धावच्या आशिल्या हे चरडवाले एज्युकेशना खातीर हरडिके खातीर म्हणून दुड्ड संपादन करू जालें आत्ता काय चरडू मेगेल संपादनार डिपेंड जायनी ती आनी पुणी हे सक्कूल खातीर टायम दिवका बा असल परिस्थिती कोणाय येवना केला वडा हांव ती गेले चे देख पुरा लाईट जाऊन घेतील असं हळ्ळे मंकाड म्हणून जरयलेलं असं शे मी गेली मी थोड चुकी जाऊच असेल की म्हणून अशी सोडल्या रे मागे आणि अशी सोडून जपा सक्कूचे मृग म्हणून पळोका माझं जीवन सगळे सक्कूल कथिराचे न्ही माई माई कोण भैया पैतस माई मग वया पैतस वै माई तुमकाची माई हांग पळे हांगा हांगा कोण तुम्ही मग कळली मो ಆಶಾಪೂರ್ಮಯೇ ಮಗ ತುಮ್ಗೆ ಲಾಯ್ಕ್ ಗುರ್ತಸ ತ ಅಂಗಡಿ ಚಂದ ಮಮ್ಮಲ್ ಬಾಯ್ಲ तुम्ही वय की नाही वय हावजी चंद मम्मल बायल हंगेल कशी गुर्तू तुका वय बा तंगेल गुर्तू या गावात कोणाना सांग्या पळया पुराय जण गुर्तस चंद मम कोण म्हणून हो हंगेल गुर्तस वय वचा भीतर बैसून उरलया पाऊस येऊची शे दिसतात वचा जायत नाही जायत वचा हंगी त्या मय बसल्यांची भितरूच्या ये नाक माय हंगा बेशा अंग पण कितला एक वार येत तसं मग बाहेर बैश मला कुशीची हंगा बेशा माई आम्ही मग काय बाहेर बस म्हळ्यार कुशीची कसला म्हळ्यार मागीर घरा बंगल्या आयल्यांक भितर आपावचे एक क्रम नव्हे त्यापुरे काय नाम आहे वडना चंद मम्मा सांगेल बायला नाही माई तुम्ही कसं छान दिसतं सची पिक्केल तो शिशे गुलगुलू जाऊन आहा कसं छान दिसतं समय तुम्ही अयो वय वे तला रे मिगेल बाम मोडेक ओपूच्या तयार ना हांव चंदेस म्हण ताक कसं गुत्तू माय कत्ते बल्ले दे कस्तुरी परिमळवा कोण की मळला पळे तशी जल्ली आहे वय बा वय इतली चंद बायलच चंद मामा का मागे येताना अशी कसला करतस की शे ओह नो कसल बुद्ध येईल की बता कसं केलं त्यांनी कसं केलंय त्या कसं म्हणणार माई कसं म्हणणार रे तुम्ही काय लेख ना झाला तुमगेला एक विषय सांगू माई कसं नेल्ले काय ना माई तुम्ही तुमगेल बामणाल तेकड चिके पळून घेऊ का माई कसं केलं त्यांनी तशी कसला म्हणता तुम्ही शीत वचनो पॅच जतरी कसले कोरू जत्वे माये कसं कोरूची मागेरी काय कोरू जाय ना तशी कसला म्हणता तुम्ही आव चंद मम्मा लांगडी वाटेन वतन माये कोण की एक बाल मनशी तैकेत नाय बैसून असत माये भारी छंदेस पळोचा क कसं हासू माये तंगेले कसं निडू तुमको जो लेक्तल वे माये ती मी केल लेक्तल कोणी ना बा हुडूड खाना घालतवे गुरी असवे वय माई वय ಮತ್ತೆ मेहंदी घालता तमडेची वय तीची वे वय ओहो ती वे कळले कडे पैरी पडेलार माये ओते गद्दास पळम गेला ते गद्दा रुक्का मुळा बैसून कसं की फरडी मारतशली माये कसं की अबा ती बाल मनशी मस्त रडतशिली चंदू माम कस की समाधान करतशिला हात आणि दोडलो कसं मुडगत ना मका अयो घातेन तू
रुक्मण तुवे रडतशिली हानी समाधान करतशिली वे ये देवा हांव कसं नाही लेखा ना माई जले पळयतल पळयकड तेकड तुलजन कसं लेखतलीची पुरा आयजन कसकस की पुरे उलोवंक घेतली माई तुमगेल बामणा विषय अयो कोणाले सुद्धी वतल तसल मनीस नाही माई हांव जाल्यार या दोळ्यान पळोवन जतरी या तोंडान सांगना ती लास्ट जत्वे सांग्याची यो देवा चोरनुवची मुये देखून उबून वची कायल्या तयारी कडली मुवो विषय आणि हांव कशे बा तोंड दाखोवचे कसं करचे अळशीक ये देवा समाधान कोण गे माई समाधान कोण गे तोंड दाखोवच्या बानी अळशीक कशी तोंड निपोची ये समाधान करा माई काम केले न मनी समाधान करा माई अयो देवा कसं करचे गेल दोळ्या मुखार कोणाले संसार वायट जावची पळूचा जाय ना माई मनाक मस्त दुःख जाता तश तुका नाव तुमका सांगेल माई तुम्ही हे विषयी सांगेल मकला जन्मये सांज जलरीते होड जलरीते कळली नो मका अशी म्हाका कोणाले अन्याय जावची पळूचा जाय ना माई मागीर म्हाका कसं नाक कोणाले घरची सुद्धी तुममेसाची तुमगेल बामोणासाची तुमगेल संसार तुम्ही नाव पळोवंक घेव का जायत माई आणि हांव बाय सरता म्हाका मस्त काम आसा एक पुरा ऐकून निघाल माते पुरा पाड जल्ला ये गोट उद्दा जेव्हा कापी दिवची बरें म्हाका त्राण ना कसं करचेत वाडणे माये वाडणे मग कर तू जत्त माये तुमगेल परिस्थिती कसन म्हणू येत माये हांव येता जायत ಅಬ್ಬಾ ಮಿಗ್ಗೆಲ್ ಕಾಮ್ಜಲ್ಲೆ ಬಾರಿ ಚಂದ ಮಾಮು ಹಿಂದಿನ ಸಾಲ ಮುಂದ್ ಮಕ್ಕಿನ ಸಲ್ಟ್ ಕೆಲ್ಲ आज येऊ घरा भितरी बायल करत पडल्या पुराय गेल ಹಿಂದಿನ ಸಾಲ चुत्ता कोणसत्ता हंगे बारी चलतस माक्षी तोकुनु हिगिल निमित्त ऐकू का जलवे एम पुरा हावे करतंका योची गेल मोगा sakku कसं गो फ्लाइट घालून अशी काढत मग बसले देवान कसं राहायचे ते गेली की मका कसं तुका काय ना वर्षाच्या जेवढं
कामा कंपेने बाई केली खंची गुब्बी विरणा मंडळी शिकत आज कसन की अंगडी कांपुर बग्गी जल्ल्या म्हणे कुशेर येऊन एक घास ओटो जेवूया म्हणले गेला आज कसं लावतार आणि कसा कर मस की मक्का कसा पूज राखतस की होत ना अबा चोर भूक झालेली सम्मा जेवला कसं नाही जेव्हा अंदा पेकला ऐकून दवरला एक कसा चल्ला म्हणून मग कानी के अर्थ जाईना मग अशाने मुक्तान सांगितले मत्तेंत घुमत असं